Good morning, students. In the previous video, we have discussed the crystal system. In the crystal system, the 7 types of the crystal system and the 14 types of the Brevi's lattice. The 7 types of the crystal system is the cubic system, orthochromic, monoclinic, triclinic, tetragonal. Next is the orthochromic. Next is the hexagonal. And hexagonal and triclinic. These are the 7 types of the crystal system and the 14 types of the Brevi's lattice. In the 14 types of the Brevi's lattice, we have first is the simple cubic, next is the body center cubic, next is the base center cubic and the base center cubic, and this divided into the there are the 7 crystal system and the 14 types of the lattice crystal, Brevi's lattice. And next we have discussed the next relationship between the molar mass, density, x length and the unit cell. आता याच्यामध्ये जी युनिट सेल्स आहेत ती कोणती आहे, क्युबिक युनिट सेल आहे. आणि क्युबिक युनिट सेल्समध्ये आपण युनिट सेल या ठिकाणी ड्रॉ केली घेऊन, ही जी युनिट सेल्स आहे या युनिट सेलमध्ये फर्स्ट आपण म्हटलेलं आहे की क्युबिक युनिट सेल्स असते. तर या क्युबिक युनिट सेलमध्ये आपण सिम्पल क्युबिक युनिट सेल बघितलेली आहे. सेकंड आपण बी सी सी मीन्स बॉडी सेंटर क्युबिक युनिट सेल, एफ सी सी मीन्स द बेस सेंटर क्युबिक युनिट सेल. And then in this the simple cubic unit cell, the one of the particle, the number of particle present in the simple cubic unit cell is the one particle, because the 8 corners in the 8 atoms is the present in the 1 by 8 multiplied by 8 is equal to one of the particle present in the simple cubic unit cell. Next is the body center. In the body center, the constituent particle present in the 8 corners in the 8 atom particles and the one of the constituent particle present in the centers of the body, and then the 1 by 8 multiplied by 8 plus 1 particle in the centers of the body, and then the 1 by 8 multiplied by 8 is equal to 1 and plus 1 is equal to numbers of particles, which is 2. The 2 particles present in the body center cubic unit cell. Next is the face center. In the face center, there is the cubic system, the 6 faces are the present, and the 6 faces of the 6 particles are the present, and the 8 corners to the 8 particles, and the 1 by 8 multiplied by 8 plus 1 by 2 is the half of the particles to be shared with the this face in the cubic system, and then the 1 by 2 multiplied by 6 is equal to, then the answer is the 1 by 8, 1 by 8 multiplied by 8 is equal to 1 plus 1 by 2 multiplied by 3, 6 is equal to 3, and then the total numbers of the particles present in the face center cubic unit cell is the numbers of particles is 4. And then we have discussed in the previous video. And next is the आता याच्यामध्ये तुम्हाला रिलेशनशिप बिटवीन द मोलर मास, मोलर मासचं रिलेशन, त्याच्यानंतर डेन्सिटी आहे, डेन्सिटी नंतर एक्स लेंथ, म्हणजे एक्स लेंथ ही कुणाला असते, युनिट सेलला असते, त्याच्याविषयी आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचं आहे. द एक्स लेंथ ऑफ द युनिट सेल इज द ए. सपोजली जर आपण या ठिकाणी जर घेतलं तर एक्स लेंथ, एक्स लेंथ ऑफयुनिट सेल, युनिट सेल, ठीक आहे, युनिट सेलची जी एक्स लेंथ असेल ती सपोजली आपण काय घेतो त्याला ए लिहितो, कारण की ही जी युनिट सेल आपण या ठिकाणी आता ड्रॉ केलेली होती, त्या युनिट सेलमध्ये काय असतात की ही जी लेंथ आहे त्याला आपण ए, त्याच्यानंतर बी आणि सी अशी काय दिलेलं होतं, ए बी सी आर बी ए लेंथ. नेक्स्ट इन द एक्स लेंथ इन द युनिट सेल इज ए, द वॉल्यूम ऑफ युनिट सेल, वॉल्यूम ऑफ युनिट सेल, आता वॉल्यूम किती राहणार, तर वॉल्यूमला आपण काय लिहितो, लेंथ क्यूब, एल क्यूब, लेंथ ऑफ क्यूब, मग एल क्यूब लिहितो, तर ज्या ठिकाणी एक जर किती असेल ए असेल, तर वॉल्यूम ऑफ द युनिट सेल इज द ए क्यूब, ठीक आहे, काय होणार, ए क्यूब, म्हणजे एक्स लेंथ ऑफ द युनिट सेल ही असेल ए अँड द वॉल्यूम ऑफ द युनिट सेल इज ए क्यूब. त्याच्यानंतर नेक्स्ट इज द मास ऑफ वन पार्टिकल्स इन द युनिट सेल. आता या ठिकाणी त्या युनिट सेलमध्ये काय प्रेझेंट आहे, पार्टिकल प्रेझेंट आहे, मग या पार्टिकलचा मास जर आपल्याला फाइंड आउट करायचा असेल तर मास ऑफ वन पार्टिकल्स ऑफ द युनिट सेल, नंबर टू मध्ये आपण घेऊन या ठिकाणी की मास, मास ऑफ वन पार्टिकल, मास ऑफ वन पार्टिकल, आणि मास ऑफ वन पार्टिकल इज एम, त्याचा मास किती असेल, एम, ठीक आहे.
आता नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट आहे या युनिट सेल मध्ये एकच पार्टिकल प्रेझेंट आहे का? तुम्हाला या ठिकाणी जर सिंपल क्यूबिक युनिट सेल जर घेतली तर किती पार्टिकल प्रेझेंट आहे? त्याच्यामध्ये नंबर्स ऑफ पार्टिकल 8 आहे. समजलं का? शेअर्ड विथ द 8 कॉर्नर अँड देन द मास ऑफ वन पार्टिकल इज द m. द नंबर्स ऑफ पार्टिकल नंबर ऑफ पार्टिकल इज n. किती टाइप नंबर्स ऑफ पार्टिकल्स किती आहे? 10 टाइम्स मध्ये आहे. म्हणून या ठिकाणी लिहिलं आपण द नंबर्स ऑफ पार्टिकल्स इज n. देन द मास ऑफ पार्टिकल देन द मास ऑफ पार्टिकल इन युनिट सेल. युनिट सेल मध्ये मास ऑफ पार्टिकल किती राहणार? m मल्टीप्लाय बाय n. ठीक आहे, कारण की n टाइम्स या ठिकाणी पार्टिकल्स आहे आणि n टाइम्स मध्ये जे पार्टिकल्स आहे त्यांचा मास किती आहे? m. समजलं का? एका वाचा, कारण की मास ऑफ वन पार्टिकल इज m, देन द नंबर्स ऑफ पार्टिकल्स इज n टाइम्स. ठीक आहे, या युनिट सेल मध्ये नंबर्स ऑफ पार्टिकल्स किती आहे? n टाइम्स मध्ये आहे. म्हणून या ठिकाणी म्हटले आहे की मास मल्टीप्लाय बाय n, अँड देन द मास ऑफ पार्टिकल इन द युनिट सेल. युनिट सेल जी आहे, ठीक आहे, त्या युनिट सेलचा मास किती टाइम्स आहे? n टाइम्स मध्ये जे पार्टिकल्स प्रेझेंट आहे त्यांचा तो मास. अँड देन नंबर 3 इज द डेन्सिटी. डेन्सिटी ऑफ युनिट सेल. डेन्सिटी ऑफ युनिट सेल. इन द डेन्सिटी ऑफ द युनिट सेल डेन्सिटी इज इक्वल टू, ठीक आहे, डेन्सिटी आपण लिहितो डेन्सिटी रो इज इक्वल टू काय लिहितो? मास ऑफ युनिट सेल. मास ऑफ युनिट सेल डिवाइडेड बाय काय लिहितो? वॉल्यूम ऑफ युनिट सेल. वॉल्यूम ऑफ युनिट सेल. आता या ठिकाणी मास ऑफ युनिट सेल, मास ऑफ युनिट सेल किती आहे? या ठिकाणी मास ऑफ युनिट सेल होतं m मल्टीप्लाय बाय n, अँड देन नेक्स्ट इज द वॉल्यूम ऑफ युनिट सेल शुड बी a क्यूब. ठीक आहे, बघा वॉल्यूम ऑफ युनिट सेल आपण या ठिकाणी लिहिलेला a क्यूब. म्हणून डेन्सिटी, डेन्सिटी इज इक्वल टू मास ऑफ युनिट सेल डिवाइडेड बाय वॉल्यूम ऑफ युनिट सेल, अँड दॅट इज इक्वल टू m मल्टीप्लाय बाय n डिवाइडेड बाय a क्यूब. आता याच्यामध्ये याला आपण जर इक्वेशन नंबर 1 दिलं, ठीक आहे, इक्वेशन नंबर 1, त्याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. नेक्स्ट इज द नेक्स्ट एन बी ऑफ द मोलर मास ऑफ द युनिट सेल. आता काय करायचं आपल्याला? मोलर मास, मोलर मास ऑफ युनिट सेल. आता मोलर मास जर काढायचं असेल त्याचं मी त्या साईडला घेतो. मोलर मास ऑफ द युनिट सेल अँड द मोलर मास ऑफ द युनिट सेल एम इज इक्वल टू, एम इज इक्वल टू काय घेऊ आपण या ठिकाणी? मास ऑफ युनिट सेल, मास ऑफ युनिट सेल मल्टीप्लाय बाय नंबर्स ऑफ पार्टिकल, मल्टीप्लाय बाय नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट पर मोल. ठीक आहे, नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट इन पर मोल. एका मोल मध्ये नंबर्स ऑफ पार्टिकल किती प्रेझेंट आहे? समजलं काय? नंबर्स ऑफ पार्टिकल. आणि नंबर्स ऑफ पार्टिकल फाइंड आउट करण्यासाठी आपण फॉर्म्युला जो सांगतो कोणता होता? नंबर्स ऑफ पार्टिकल इज इक्वल टू हाऊ टू फाइंड आउट द नंबर्स ऑफ पार्टिकल, मास अपॉन मोलर मास. ठीक आहे, आता या ठिकाणी एम इज द मोलर मास. मोलर मास द मास ऑफ युनिट सेल. काय आहे? मास ऑफ युनिट सेल अँड मल्टीप्लाय बाय नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट इन पर मोल. नंबर्स ऑफ पार्टिकल पर मोल मध्ये किती राहतात? तर ते किती राहतात? अवोगॅड्रो नंबर आहे. आता अवोगॅड्रो नंबर काय आहे? तर अवोगॅड्रो नंबर आहे 6.022×10^23 ॲटम पर मोल. ठीक आहे, एका मोलमध्ये किती ॲटम प्रेझेंट राहतात? तर ह्याच्यामध्ये बघा की मास ऑफ युनिट सेल किती आहे. मास ऑफ युनिट सेल इथं लिहिलेला आहे बघा एम मल्टीप्लाय बाय एन. म्हणून मी या ठिकाणी घेणार एम मल्टीप्लाय बाय एन. ठीक आहे, आता मास ऑफ युनिट सेलला आपण एम लिहितो. ठीक आहे, एम आता मास ऑफ युनिट सेल लिहिलेला आहे ओनली. मास ऑफ युनिट सेल एकच, मास ऑफ वन पार्टिकल्स इथं घेऊ आपण. मास ऑफ वन युनिट सेल म्हणण्यापेक्षा आपण म्हणू, कारण की नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट इन पर मोल लिहिले आहे. म्हणून काय लिहिणार? मास ऑफ वन पार्टिकल, वन पार्टिकल, मास ऑफ वन पार्टिकल मल्टीप्लाय बाय नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट पर मोल. मास ऑफ वन पार्टिकल एका पार्टिकलचं मास, ते एका पार्टिकलचं मास किती आहे? एम आहे. मल्टीप्लाय बाय नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट इन पर मोल, ते किती राहतात म्हटलं आपण? अवोगॅड्रो नंबर येते. म्हणजे अवोगॅड्रो नंबर डिनोटेड बाय एन ए. ठीक आहे, द एन ए इज द अवोगॅड्रो नंबर अँड दिस अवोगॅड्रो नंबर व्हॅल्यू.
6.022×10^23 एटम पर मोल। ठीक है, कशा मध्ये की एटम एका मोल मध्ये किती एटम प्रेजेंट राहतात, तर 6.022×10^23 एटम्स प्रेजेंट पर एका मोल मध्ये एवढे एटम प्रेजेंट राहतात। म्हणून याच्यामध्ये मोलर मास कळायचं असेल, मोलर मास मास ऑफ वन पार्टिकल मल्टीप्लाय बाय नंबर ऑफ पार्टिकल प्रेजेंट पर मोल m मल्टीप्लाय बाय na एंड देन द फाइंड आउट द वैल्यू ऑफ द m m इज इक्वल टू काय ना m डिवाइडेड बाय na and this value m is equal to m divided by capital M divided by na would the value, and then this equation number 3, this equation number 3 value substitute in the equation number 2. ata kuna madhe substitute karayche aahe, equation number 2 madhe aapyala substitute karayche aahe. ata kay aahe, density is equal to, and this the density, kare ki kay aahe, density is equal to kay aahe m multiplied by n divided by a cube, and then the value put of in the m is the m मल्टीप्लाय बाय, बघा आता एम च्या ठिकाणी जर आपण ठेवलं तर एन ला मी समोर घेत आहे आणि एम ची व्हॅल्यू काय आहे, m डिवाइडेड बाय एन ए, म्हणजे खाली काय येणार, ए क्यूब मल्टीप्लाय बाय एन ए। ठीक आहे, काय येणार, दिस इज द फायनल आंसर। अँड देन नेक्स्ट, द डेन्सिटी ऑफ द युनिट सेल, डेन्सिटी ऑफ द क्यूबिक युनिट सेल, द डेन्सिटी इज इक्वल टू एन मल्टीप्लाय बाय एफ डिवाइडेड बाय ए क्यूब मल्टीप्लाय बाय एन ए। हा लास्ट आंसर आपल्याला मिळालेला आहे, डेन्सिटी is the numbers of particles present in the cubic unit cell, is the molar mass of the unit cell, next is the volume of the unit cell, is the a cube, and the numbers of particles present in the per mole, eka mole madhe kiti particle present hai, this is the Avogadro number, and the Avogadro number value is the 6.022×10^23 atom per mole, pratyek mole madhe evde atom present rahatat। आता याच्यावरून एक प्रॉब्लेम मी ब्लॅकबोर्ड वरती लिहिलेला आहे, तो म्हणजे बघा की न्यूमेरिकल प्रॉब्लेम मध्ये आपला रीड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये ऍक्च्युअली फाइंड आउट काय करायचं आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे। तर याच्यामध्ये बघा, या फॉर्म्युलाचा यूज करून जसं आपण या ठिकाणी फर्स्ट एक्स लेंथ ऑफ द युनिट सेल सपोजली काय घेतलेला होता ए, अँड देन द व्हॉल्यूम ऑफ द युनिट सेल काय घेतो आपण ए क्यूब, मास ऑफ द वन पार्टिकल इज द सपोजली एम, देन द नंबर ऑफ पार्टिकल प्रेझेंट इन द युनिट सेल अँड दिस इज द एन टाइम्स, अँड मास ऑफ द पार्टिकल इन द युनिट सेल इज द एम मल्टीप्लाय बाय एन, दिस इज द इक्वेशन नंबर 1। And the density of the unit cell, density is equal to mass of the unit cell divided by volume of the unit cell. And then the m multiplied by n divided by the a cube, this is the equation number 2. And the molar mass of the unit cell is equal to, in this molar mass denoted by the capital M is equal to mass of one particle multiplied by numbers of particles present in the per mole. And then the mass of particle is the supposedly m and multiplied by one particle is m, and the numbers of particles present in the per mole is the na, na is the Avogadro number, and then the m is equal to capital M divided by na, equation number 3, and the substitute this equation number 3 in the equation number 2, and the density is equal to n multiplied by m divided by a cube multiplied by a। ठीक आहे, आता या फॉर्म्युलाचा यूज करून आपल्याला न्यूमेरिकल काय करायचं आहे, सॉल्व करायचं आहे। आता बघा, न्यूमेरिकल्स मध्ये हाच फॉर्म्युला यूज करायचा, त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला गिवन काय दिलेला आहे ते प्रॉब्लेम अगोदर रीड करून घ्या। प्रॉब्लेम मध्ये बघा, व्हेन द गोल्ड क्रिस्टलाइज इन फॉर्म द थिन सेंटर क्यूबिक युनिट सेल, कोणती आहे थिन सेंटर क्यूबिक युनिट सेल, देन द युनिट सेल एज लेंथ इज द 408 पिकोमीटर। ठीक आहे, एज लेंथ दिलेली आहे आपल्याला 408 पिकोमीटर। कॅल्क्युलेट द डेन्सिटी ऑफ द गोल्ड, काय कॅल्क्युलेट करायची आहे, डेन्सिटी कॅल्क्युलेट करायची आहे, कुणाची, गोल्डची। देन द मोलर मास ऑफ द गोल्ड इज 197 ग्रॅम पर मोल, आपल्याला दिलेला आहे त्याचं मोलर मास, मोलर मास डिनोटेड बाय, अँड आता गिवन मध्ये काय दिलेलं आहे, तर एम ची व्हॅल्यू दिलेला आहे, मोलर मास 197 कशामध्ये दिलेला आहे, ग्रॅम पर मोल। सेकंड काय दिलेलं आहे आपल्याला, फेस सेंटर क्यूबिक युनिट सेल्स आहे आणि नंबर्स ऑफ द पार्टिकल प्रेझेंट इन द फेस सेंटर क्यूबिक युनिट सेल मध्ये, सुरुवातीलाच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं होतं किती फेसेस असतात, 6 फेसेस, अँड शेअर्ड इन द हाफ ऑफ द फेस इन द ईच युनिट सेल, अँड देन वन ऑफ द पार्टिकल्स, अँड देन 8 ऑफ द पार्टिकल प्रेझेंट इन द 8 कॉर्नर, अँड द 1 पार्टिकल्स, अँड द नंबर्स ऑफ 3 पार्टिकल्स, अँड कंबाइंड टू गिव्ह द 4 पार्टिकल्स प्रेझेंट इन द फेस सेंटर क्यूबिक युनिट सेल, अँड द नंबर्स ऑफ पार्टिकल प्रेझेंट इज 4। नेक्स्ट काय काय गिवन दिलेलं आहे, तर नंबर्स ऑफ पार्टिकल झालं 4 आहे, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे, एक्स लेंथ दिलेलं आहे, म्हणजे कुणाची व्हॅल्यू दिलेली आहे, ए ची व्हॅल्यू दिलेली आहे, इन द एक्स लेंथ इज द 408 इन द पिको मीटर, कशामध्ये दिलेलं आहे आपल्याला, पिको मीटर मध्ये दिलेलं आहे। पुन्हा काय दिलेलं आहे, तर याच्यामध्ये बघा, मास आणि अवोगॅड्रो नंबर, अवोगॅड्रो नंबरची व्हॅल्यू किती
30 6.0 22 into 10 to the power 23 atom per mole. ठीक है, तो शामिल है atom per mole में. आता ये ठिकानी ही जी वैल्यू दी गई है, तो शामिल है इको लीटर में या मतलब ही जी वैल्यू है अपन मास मोलर मास है 91.97 ग्राम पर मोल. कशा मध्ये दिलेला आहे 197 ग्राम पर मोल मध्ये. आणि त्याच्या पुढे एकतर क्वांटिटी सीजीएस मध्ये दिलेली असेल तर सीजीएस मध्ये यूज करा, आणि क्वांटिटी कशा मध्ये दिलेली असेल एसआई मध्ये दिलेला असेल तर एसआई मध्ये तुम्ही या ठिकाणी सबस्टिट्यूट व्हॅल्यू करा. आणि त्याच्यासाठी या ठिकाणी हा जी एक लेंथ आहे ए इज इक्वल टू 408 पिकोमीटर अँड देन कन्वर्ट दिस व्हॅल्यू इनटू द मीटर अँड 408 इनटू 10 टू द पावर -10 मीटर अँड नेक्स्ट कन्वर्ट into the centimeter, the 4.08 into 10 is to power 8 in the centimeter. कच्छा मदे convert के लिए लाता, centimeter मदे. And then, the next formula is the density is equal to. Density is equal to by formula, n multiplied by f and divided by, next is the a cube multiplied by n a. ठीक है? यह टिकने आता या, यह नुकाई करें चाहता अपना ला, substitute करें चाहता. हाँ, formula है, density is equal to n multiplied by m, divided by a cube multiplied by n a. n is the number of particles present in the place center cubic unit cell. City particle present है 4 particles. मनु यह टिकने अपन 4 atoms यूज़ करते हैं. ठीक है? City atoms present है 4 atoms. Multiplied by m is the molar mass. And the molar mass is the 197. कैसा मजा है हाँ? ग्राम पर मोल. And divided by next is the a cube is the x length. In the x length is the centimeter is the 4.08 into 10 is to the power minus 8 is the centimeter. And that's a kaya cube by ठीक है, दोनों ये ठीक है, अपने लगे हैं सर cube and multiply by is the a is the Avogadro number and this Avogadro number value is the 6.022 into 10 is to the power 23 atom per mole. ठीक है, एका मोल मध्ये किती atom present राहतात, तर 6.022 into 10 is to the power 23. And then calculate this all the value, the multiplication and then subtraction and then the answer in आता या ठिकाणी जर आपल्याला answer जर find out जर करायचं असेल तर याचं answer येतो 19.27. ठीक आहे, किती येतो 19.27. हे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे लॉग टेबल ने. आणि कशामध्ये येतो ग्रॅम पर सेंटीमीटर. ठीक आहे, कशामध्ये येणार ग्रॅम पर सेंटीमीटर. ठीक आहे, आता याचं कन्वर्शन तुम्हाला जर कशामध्ये करायचं असेल केजी मध्ये कन्वर्ट करायचं असेल, कारण की आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी कशामध्ये दिलेलं होतं ग्रॅम पर मोल मध्ये आपल्याला आंसर दिलेलं होतं, म्हणून आंसर कशामध्ये मिळालं ग्रॅम मध्ये मिळालं. पण याचंच कन्वर्शन तुम्हाला केजी मध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर हे आंसर होणार 19.27 इंटू 10 टू द पावर 3 आणि कशामध्ये राहील ते केजी पर मीटर. ठीक आहे, सेंटीमीटरचं कन्वर्शन मीटर मध्ये होईल आणि ग्रॅमचं कन्वर्शन कशामध्ये होणार केजी मध्ये. 19.27 इंटू 10 टू द पावर 3, कारण की आपण कितीने मल्टिप्लिकेशन करणार 1000 ने मल्टिप्लिकेशन करणार. दिस इज द लास्ट आंसर. ठीक आहे, अशा प्रकारे या टॉपिक मध्ये तुम्हाला रिलेशनशिप बिटवीन द एक्स लेंथ मोलर मास अँड द डेन्सिटीचा फॉर्म्युला आपण यूज करून या ठिकाणी डेन्सिटी फाइंड आउट केलेली आहे. अँड दिस इज द वन ऑफ द न्यूमेरिकल एक्सरसाइज मध्ये अशा टाइपचे जर प्रॉब्लेम असतील कुणावरती हेल्थ सेंटर क्यूबिक युनिट सेल मध्ये तर ते प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी सॉल्व करायचे.